अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. जिल्ह्यातील सर्व शाळांना आज किलबिलाट पाहायला मिळाला. आज शाळेच्या पहिल्याच दिवशी वाजत गाजत नवागतांचं स्वागत करण्यात आलं. त्यातीलच ही काही दृश्ये पाहूयात.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.